हॅलो. हां. मामा, फोनवर बोलत गाडी चालू नकोस. होय होय बाळ. हां. बरं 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 चालते. चालते. अक्कल आहे की करतो नाही ना. तुला? फोनवर बोलत गाडी चालवतोय. ए काय झालंय काय? लागलं असतं म्हणजे उलट बोलू नकोस हा. गाडी चालवताना मोबाईलचा वापर करणे हे निष्काळजीपणाचे लक्षण आहेच, पण जीवघेणीही ठरू शकते. गाडी चालवताना मोबाईल वापरू नका.